हाय फ्रेंड्स, आरुस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत भोपळ्याच्या 2 प्रकारच्या पुऱ्या। आता भोपळा म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात, परंतु ही भाजी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे। अशा प्रकारे रेसिपी करून तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता आणि त्यांना माहिती होणार नाही की यामध्ये लाल भोपळा घातलेला आहे। तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया। इथे सर्वात प्रथम मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे। पाणी आपलं गरम झालेलं आहे। त्यावर आपण ठेवूया अशी चाळण। ही मी तेल लावून घेतलेले आहे आणि लाल भोपळ्याचे असे काप करून साल काढून घेतलेले आहे। मोठे मोठे काप केलेले आहे मी। हे आता आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊया। आता वरतून झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं लाल भोपळ्याला आपण शिजवून घेणार आहोत। 10 ते 15 मिनिटं झाली आहेत। आपण बघून घेऊया भोपळा शिजला की नाही। तुम्ही बघू शकता भोपळा चांगल्या प्रकारे शिजलाय। चाकू किंवा चमचच्या सहाय्याने तुम्ही बघून घेऊ शकता। चाकू व्यवस्थित मध्ये जातोय म्हणजेच आपला भोपळा शिजलाय। तर भोपळा आता आपण थंड करून आणि मॅश करून घेणार आहोत। भोपळा थंड करून मॅश करून घेतलेला आहे मी। 1 वाटी भोपळा इथं। यावर आपण टाकणार आहोत चिमूटभर सोडा, 2 चमचे बेसन पीठ घेतलंय आणि 2 चमचे रवा घेतलाय। याने काय होईल, पुऱ्या आपल्या मस्त खुसखुशीत होतील। मीठ घेतले चवीनुसार, वेलची पूड घेतली आहे आणि गूळ घेतलाय किसून। इथे 1 वाटी गूळ घेतलाय मी। चवीनुसार आपण टाकणार आहोत। तर अर्धी वाटी मी इथे गूळ ॲड केलाय याच्यामध्ये। तुम्हाला जास्ती गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता। आता इथे काजू बदाम मी कुटून घेतलेले आहेत, ते टाकूया आणि गव्हाचं पीठ घेतले 2 वाट्या। थोडंसं पीठ मी साईडला ठेवलंय, गरज वाटेल तसं आपण पीठ यामध्ये मिक्स करूया। पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय, असं एकजीव करून घ्यायचंय। भोपळ्याला पाणी सुटते, पाण्याचा वापर यामध्ये अजिबातच करायचा नाही आपल्याला। यामध्येच आपल्याला मळून घ्यायचे आहे। भोपळ्याचे खूप फायदे आहेत। भोपळ्यामध्ये खूप फायबर असतं, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त होतो। पचनक्रिया याने व्यवस्थित होते, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते। तर आपण हप्त्यातून एकदा तरी लाल भोपळ्याची भाजी खाल्लीच पाहिजे। तुम्ही अशा प्रकारे रेसिपी नक्की बनवून बघा। यामध्ये अजून गव्हाचं पीठ थोडंसं मी ॲड करणार आहे। सगळं गव्हाचं पीठ मी इथं टाकलेलं आहे। मला इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे। तुम्ही बघू शकता पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे। हे आता 5 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवून देऊया। 5 मिनिटं इथं झाली आहेत। तुम्ही बघू शकता पीठ आपलं मस्त असं मुरलंय। यावर आता आपण थोडंसं तेल टाकून पुन्हा याला मळून घेऊया व्यवस्थित। चांगलं मळून घ्यायचंय। पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे। याचे आपण आता गोळे बनवून घेणार आहोत। ज्या साईजच्या आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत त्या साईजचे आपण गोळे बनवून घेणार आहोत। तर सर्व गोळे या पद्धतीने मी बनवून घेते। आता इथे मी घेतले आहे कोळपाट। कोळपाटाला मी तेल लावून घेते। जे आपण गोळे बनवून घेतले ते पिठाचे ते ठेवूया, त्यालाही थोडंसं तेल लावून घेऊया। तेल लावून हे लाटून घ्यायचे आहे व्यवस्थित आपल्याला। हे बघा पुरी आपली तयार आहे। जर तुम्हाला अजूनच गोल असा चांगला शेप पाहिजे असेल तर तुम्ही कोणत्याही डब्याच्या झाकणाने किंवा डब्याने याचा अजून गोल शेप करू शकता। पुरी आपली तयार झाली लाटून। तुम्ही बघू शकता जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही। याच पद्धतीने आपल्या सगळ्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत। तर आता आपण फ्राय करून घेऊया याला। तेल इथं गरम झालेले आहे। आता आपण पुऱ्या तळून घेऊया। पुऱ्या तळताना आपली गॅस लो फ्लेमवर पाहिजे, कारण यामध्ये आपण गूळ ॲड केलेला आहे, त्यामुळे लगेचच पुऱ्या जळून जातील। पुरी इथं मी टाकले तेलामध्ये। झाऱ्याने आता आपल्याला यावर अशा तेल टाकायचं आहे, गरम तेल। असं केल्याने काय होतं, मस्त अशी पुरी आपली फुगते। एका साईडने पुरी तळून झालेली आहे, दुसऱ्या साईडने आपण तळून घेऊया। पुरी तळायला इथं मला 3 मिनिटं लागलेली आहे। तुम्ही बघू शकता पुरी आपली तळून झालेली आहे। चला तर आपण याच पद्धतीने बाकी सर्व पुऱ्याही तळून घेऊया। तर आता गोड पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहे। तर चला तर आपण बघून घेऊया तिखट पुऱ्या। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। आता इथे घेतलाय मी एक बाउल। बाउलमध्ये उकडलेला लाल भोपळा घेतलेला आहे। ओवा घेतलाय अर्धा चम्मच। हातावरती असा क्रश करून घालायचा आहे, याने छान असा फ्लेवर येतो। 2 चमचे बेसन पीठ घेतले इथं।
हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे वाटून घेतलेले आहे. हे आपण 2 चमचे घालूया. कोथिंबीर घेतली आहे खूप सारी बारीक चिरलेली. चवीनुसार मीठ आणि गव्हाचं पीठ घेतले 2 कप. तीळ घेतले सफेद 2 चम्मच आणि हळदी पावडर टाकायची चिमूटभर. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. लाल भोपळा जो आहे तो पिठामध्ये चांगला असं मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाणी न घालता आपण मस्त असं मळून घेतलेलं आहे पीठ. आता हे आपण 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊया. 5 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपलं चांगलं असं मुरलेलं आहे. तर यावर आपण थोडंसं तेल टाकून पुन्हा याला चांगलं मळून घेऊया. पीठ चांगलं आपलं मळून झालेलं आहे. याचे आता आपण गोळे करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम हाताला असं तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या हाताला चिटकणार नाही पीठ. गोळे करून घ्यायचे आहे. आपल्याला ज्या साईजच्या पुऱ्या आपल्याला करायच्या आहे त्या साईजचे गोळे आपण करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एक गोळा माझा इथं तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व गोळे मी तयार करून घेते. इथे घेतलाय मी कोळपाट. कोळपाटाला पण तेल लावून घेतलेले आहे आणि गोळ्याला पण तेल लावून घ्यायचे आहे. लाटून घ्यायचे आहे आपल्याला या पद्धतीने. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. मीडियममध्ये आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. पातळ केली तर कडक होते आणि जाड केली तर ती पुरी फुगत नाही. याच साईजमध्ये आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर सर्व पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण टाकूया पुरी. पुरी तळताना गॅस आपली लो फ्लेमवर पाहिजे जेणेकरून पुरी आपली जळणार नाही आणि चांगली क्रिस्पी होईल. एका साईडने पुरी आपली झालेली आहे. दुसऱ्या साईडने आपण पुरी तळून घेऊया. तुम्ही बघू शकता पुरी इथं मस्त असं तयार आहे. खमंग पुऱ्या आपल्या रेडी आहे इथं. तर आता आपण सर्व करून घेऊया. दोन्ही रेसिपी इथं आपल्या तयार आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.